रायसोनी ग्रुप के डायरेक्टर डॉक्टर विवेक कपूर के जन्मदिन के उपलक्ष्य में रायसोनी एमसीए द्वारा निशुल्क चेकअप करके तकरीबन 400 लाभार्थियों को गायनेकोलॉजिस्ट, जनरल फिजिशियन, डेंटिस्ट, औषधि वितरण कराया गया। इस कार्यक्रम में एमसीए एक व दो वर्ष के छात्रों ने भाग लिया था। रायसोनी हर पल विविध कार्यक्रमों का आयोजन करती है। यह चेकअप कार्यक्रम का आयोजन लता मंगेशकर अस्पताल की मदद से किया गया था, जिसमें लता मंगेशकर अस्पताल से डॉक्टर काजल मिश्रा, डॉक्टर अनिरुद्ध देव के इनके मार्गदर्शन में डॉक्टर अनुप्रीता भड़ागे, डॉक्टर आदित्य डोंगरे, डॉक्टर चार्मी वसी, डॉक्टर मृणाली खंडाले ने किया। रायसोनी एमसीए से डायरेक्टर विवेक कपूर, डॉक्टर अचल सहारे, अनुपम चौबे, डीन डॉक्टर स्वाति दीक्षित, डॉक्टर तुषार शिंदे एचओडी, देवश्री मारोतकर एचओडी, सोनाली रिधोरकर, डॉक्टर अरविंद महाले, डॉक्टर गणेश अखाड़े, ललिता बिसेन, प्रज्ञा भराड़े, डॉक्टर तेजपाल, डॉक्टर स्वप्निली कारेमोरे, डॉक्टर दीप्ति पाटिल, सुधीर जोवारे, डॉक्टर अखिलेश उगले मौजूद थे। कार्यक्रम का आयोजन डॉक्टर संध्या ढाकी ने किया। इस दौरान दीपा बरेठिया, स्नेहल मस्की, पुष्पा भारद्वाज, विधि मेहता, मयंक चरपे, शेरिया चौधरी, साहिल ढहाले, निकिता पांडे, सौरभ क्षीरसागर, निवृत्ति वानकर, सुमन जोशी, भार्गवी वेलकिमवार आदि प्रमुखता से उपस्थित थे। नमस्कार, मी प्रोफेसर संध्या ढाके, एचओडी ऑफ एमसीए डिपार्टमेंट। डिपार्टमेंटच्या वतीने मी हा एक मेडिकल हेल्थ चेकअप कॅम्प इथे आयोजित केलेला आहे, GHIIT श्रद्धा पार्क नागपूर। आणि या कॅम्पचं निमित्त फक्त आमचे जे डिरेक्टर सर आहे डॉक्टर विवेक कपूर सर, यांचा बर्थडे 30 नोव्हेंबरला आहे, आणि त्या बर्थडेच्या निमित्ताने मी हा मेडिकल कॅम्प, हेल्थ चेकअप कॅम्प इथे आयोजित केला आहे। आणि या कॅम्पचा फायदा सगळ्या कॉलेजमध्ये, जवळपास या कॅम्पसमध्ये नियर अबाउट 3,500 स्टुडंट टीचिंग आणि नॉन टीचिंग मिळून 500 तरी आहेत जवळजवळ। तर या सगळ्यांनी या चेकअपचा फायदा घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते। आणि डिरेक्टर सरांनी किंवा माझ्या ग्रुपचे जे चेअरमन आहे सुनीलजी रायसोनी आणि इतर मला ज्यांनी सगळ्यांनी कोऑपरेट केलं त्या सगळ्यांचे मी पुन्हा एकदा आभार मानते। आणि या निमित्ताने पुन्हा असेच काहीतरी माझ्या आपण उपक्रम राबू पुढे सुद्धा भविष्यात अशी मी आशा करते। धन्यवाद। मैंने अभी यहाँ पे GHIIT का जो MCA डिपार्टमेंट ने हेल्थ चेकअप कैंप रखा है 2022, उसमें मैंने भी लाभ लिया है। अभी हॉस्टेलाइट लोगों को आपको पता है कि जल्दी पता नहीं चलता सिटी में हॉस्पिटल्स कहाँ है या फिर जनरल मेडिसिन भी अवेलेबल नहीं होती, इसीलिए एमसीए डिपार्टमेंट ने ये इनिशिएटिव लिया था। तो थैंक यू सो मच एमसीए डिपार्टमेंट हमको मदद करने के लिए। मी डॉक्टर अनुप्रीता भड़ागे, मी मेडिकल ऑफिसर प्लस कैम्प कोऑर्डिनेटर है लता मंगेशकर हॉस्पिटल डिगडो हिंगनाई है। आज GH रायसोनी इंस्टिट्यूट ऑफ इंजिनियरिंग एंड टेक्नोलॉजी नागपूर ह्या इन्स्टिट्यूशनमध्ये लता मंगेशकर हॉस्पिटलची टीम जनरल चेकअप आणि गायनिक चेकअप करायला इथे आलेली आहे। स्टुडंट्स त्या व्यतिरिक्त हाऊसकीपिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ ह्यांना एक्झामिन करणार आहे। 31 डिसेंबरपर्यंत लता मंगेशकर हॉस्पिटलची स्कीम आहे की जे पेशंट्स ॲडमिट होतात आहेत त्या पेशंटचे आम्ही पूर्ण इन्व्हेस्टिगेशन्स फ्री करतो आहे। MRI, सोनोग्राफी, ब्लड टेस्ट आहे, आणखीन टेस्ट आहे, सगळ्या फ्री होणार आहेत। त्याशिवाय ज्याही रुग्णांना सर्जरीची गरज आहे, म्हणजे ऑपरेशनची गरज आहे, आवश्यकता आहे, अशा लोकांचं आम्ही ऑपरेशन फ्री ऑफ कॉस्ट करणार आहे। फक्त रुग्णांना पे करावं लागेल ते औषधाचा खर्च, असे आमचे चेअरमन माननीय आशिषभाऊ देशमुख ह्यांनी जाहीर केलेलं आहे। आणि आजच्या कॅम्पचं जे मेन हे आहेत ते NKP साळवे इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे डीन डॉक्टर काजल मित्रा आणि माझे नेक्स्ट इन्चार्ज डॉक्टर अनिरुद्ध देवके त्यांच्या अंडर हा कॅम्प आम्ही ऑर्गनाईज केलेला आहे। मी रायसोनी कॉलेजमध्ये आहे आणि आम्हाला इकडून जो बेनिफिट मिळाला आहे इलाजचा, त्यामुळं आम्हाला सर्वांना जो भी त्रास आहे फ्री ट्रीटमेंट आहे। आणि हा ट्रीटमेंट आमच्या सर्व स्टाफला मिळाला आहे, इथे मुलं आणि कॉलेजचे सर्वांना, यामुळं आपण सर्व लाभ घ्यावे अशी आमची सर्वांची इच्छा आहे। वाडीसेन BCN न्यूज के लिए सौरभ पाटील की रिपोर्ट।